इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह मधल्या ज्या रेज आहेत, कोणकोणत्या रेज आहेत तर अल्ट्राव्हायोलेट रेज आहे, आयआर रेज आहे, गॅमा रेज आहे, मायक्रोवेव्ह आहे किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह मधल्या रेडिओ वेव्ज आहेत. तर या वेगवेगळ्या वेव्स, तर त्या वेगवेगळ्या वेव्स याच्या डेफिनेशन्स काय काय किंवा याची फ्रिक्वेन्सी रेंज काय काय, वेव्हलेंथ कुठल्या रेंजमध्ये काय आहेत किंवा त्याचे गुणधर्म काय काय, प्रॉपर्टी काय काय, युजेस काय काय आपण पाहतो. त्यामध्ये आता आपल्याला गॅमा रेज म्हणजे काय, व्हॉट आर इट्स डेफिनेशन. इट इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. गॅमा रेज इज अ इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह अँड हॅव्हिंग द हाय एनर्जी. याची एनर्जी ही हाय आहे, जास्त आहे. इट्स अ फ्रिक्वेन्सी रेंज इज, frequency range is 3 into 10 raised to 18 to 5 into 10 raised to 20 hertz. याच्या दरम्यान wavelength range 10 raised to -12 meter to 10 raised to -10 meter. Property is moderate ionizing power. Very high ionizing power असेल तर इझिली पास होतात. मॉडरेट म्हणजेच काय, मीडियम, मध्यभागी. त्यानंतर दे किल द लिव्हिंग सेल. म्हणजे काय, जर गॅमा रेज एखाद्या लिव्हिंग सेल वरती जर पडल्या तर त्या सेल काय होतात, किल होतात. म्हणजे काय होतात, मृत्युमुखी पडतात किंवा किल होतात, मरतात. दे अफेक्ट द फोटोग्राफिक प्लेट. फोटोग्राफिक प्लेट वरती या प्रकारच्या रेज पडल्या तर ती अफेक्टेड होते, खराब होते. प्रोड्यूस द फ्लोरोसन्स इफेक्ट. मग याचे युजेस काय, गॅमा रेज कुठं कुठं वापरतात. दे आर युज्ड फॉर द प्रिझर्वेशन ऑफ फूड. अन्न साठवण्यासाठी कांदे बटाटे जे असतात कोल्ड स्टोरेज रूम मध्ये ठेवले जातात. तर कांदे खराब का होतात, कारण कांद्याला कोंब येतात. मग हे कोंब येऊ नये म्हणून त्याच्यावरती गॅमा रेजचा मारा केला जातो आणि ते स्टोअर केलं जातं. त्याचबरोबर डिसइन्फेक्टेशन ऑफ द व्हीट अँड फ्लोअर. आपल्याला माहिती आहे ते पॅकिंग मधलं जे गव्हाचं पीठ असतं किंवा वेगवेगळ्या प्रकारचं पीठ असेल तर ते बऱ्याच दिवसाचं असतं. आपल्या घरामध्ये जर आपण ओपन जर पीठ ठेवलं तर त्याला जाळी निर्माण होते. हे डिसइन्फेक्टेशन केलेलं असतं, म्हणजे याच्यावरती गॅमा किरणाचा मारा केलेला असतो आणि ते पीठ काय केलेलं असतं, स्टोअर केलेलं असतं. म्हणजे याच्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर जर समजा एखाद्याला कॅन्सर झाला असेल तर रेडिओथेरपी ट्रीटमेंट केली जाते. या ट्रीटमेंटमध्ये गॅमा रेचा वापर केला जातो. त्याचबरोबर न्यूक्लिअर रिॲक्शन, श्रृंखला अभिक्रिया निर्माण करण्यासाठी सुद्धा गॅमा किरणाचा वापर करतात. त्यानंतर मायक्रोवेव्ह रेज. इट इज अ शॉर्ट वेव्हलेंथ रेडिओ वेव्स. इट इज अ शॉर्ट वेव्हलेंथ रेडिओ वेव्स. इट्स अ फ्रिक्वेन्सी रेंज इज 5 into 10 raised to 9 hertz to 1 into 10 raised to 12 hertz. It produced from the vacuum tube and gun diode. कशापासून निर्माण होते, व्हॅक्यूम ट्यूब आणि गन डायोड. डायोडचा एक प्रकार आहे, त्या गन डायोड मधून ते निर्माण होतात. त्यानंतर प्रॉपर्टी काय बघा, हे ओबेज द लॉ ऑफ रिफ्लेक्शन अँड रिफ्रॅक्शन. परावर्तन आणि अपवर्तन याचे नियम ते फॉलो करते किंवा ओबे करते, सिद्ध करते. दे हिट द ऑब्जेक्ट ऑन विच दे फॉल. एखाद्या ऑब्जेक्ट वरती आज जर रे पडल्या, मायक्रोवेव्ह आपल्याला माहिती आहे, इलेक्ट्रिक ओव्हन घरामध्ये असतो, किचन मध्ये वापरण्यात येणारा ओव्हन. काय करतो ओव्हन, त्याच्यामध्ये रे बाहेर पडतात. ही स्विच ऑन केल्यानंतर इलेक्ट्रिक पॉवर सप्लाय. जर त्यामधून ज्या रेज बाहेर पडल्या का त्या वस्तूवरती जाऊन पडल्यानंतर ती वस्तू काय होते, हीट होते. अन्न शिजण्यासाठी सुद्धा वापर करतात. त्याचबरोबर युजेस कुठे कुठे वापरतात, मग ट्रान्समिशन ऑफ टीव्ही अँड रडार सिग्नल. रडार म्हणजे काय, रेडिओ ऍक्टिव्हेशन, डिटेक्शन अँड रेंजिंग. या रडार यंत्रणा आर्मी बॉर्डरवरती ही यंत्रणा वापरण्यात येते. जर समजा एखाद्या शत्रूचं विमान आपल्या एरियामध्ये यायला लागलेलं आहे तर त्याचे सिग्नल ते काय करतं, रडार यंत्रणा कॅप्चर करते आणि कुठून एखादा शत्रू आपल्या एरियामध्ये येतोय याचा ठाव ठिकाणा घेण्याचं काम यंत्रणा करत असते. त्याचबरोबर कुकिंग फूड. आपल्याला माहिती आहे इलेक्ट्रिक ओव्हन अन्न शिजवण्यासाठी त्याचा किंवा तयार करण्यासाठी त्याचा वापर केला जातो किंवा कुक करण्यासाठी वापर केला जातो. स्टडी ऑफ ॲटॉमिक अँड मॉलिक्युलर स्ट्रक्चर. ॲटमचं आणि मॉलिक्युलरचं स्ट्रक्चर स्टडी करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्याचबरोबर एअरक्राफ्ट नॅव्हिगेशन. आपलं विमान कोणत्या भागामध्ये आहे, किती हाईट वरती आहे, कुठून खाली उतरायचं, किती राऊंड मारावे लागतील जमिनीवरती येण्यासाठी, याची अचूक माहिती देण्यासाठी याचा वापर केला जातो.
नॅव्हिगेशन सिग्नल मध्ये. त्याचबरोबर मोबाईल कम्युनिकेशन म्हणजे इकडलं बोललेलं तिकडं ऐकायला जाणं याला म्हणायचं मोबाईल कम्युनिकेशन. म्हणजे ट्रान्समीटर टू रिसिव्हर सिग्नल काय केले जातात, ट्रान्समिट केले जातात, त्याच्यासाठी त्याचा वापर केला जातो. हे झालं मायक्रोवेव्ह. त्याच्यानंतर आहे रेडिओ वेव्ह. रेडिओ वेव्ह इट इज ऑल्सो इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्स हॅव्हिंग लॉंग वेवलेंथ. Its frequency range is 5 into 10 raised to 11 hertz to 8 into 10 raised to 12 hertz. Its wavelength range is 6 into 10 raised to -2 meter to 10 raised to -15 meter याच्या दरम्यान असते. It obeys law of reflection and refraction. परावर्तनाचे नियम तो फॉलो करतात. त्याचबरोबर they diffracted from an object coming in the path. म्हणजे काय, समजा डिफ्रॅक्शन म्हणजे काय, जर समजा एक बल्ब लावलेला आहे, समजा हा बल्ब लावला आणि याच्या पुढे हात जर ठेवला तर याच्यातून लाईट जाते का आरपार, याच्या लाईट काय होते, बेंड होते, तिरपी होते. या फिनॉमिनाला म्हणतात डिफ्रॅक्शन. काय म्हणतात, डिफ्रॅक्शन. तर वापर कुठे कुठे केला जातो मग याचा, इट इज युज्ड इन वायरलेस कम्युनिकेशन म्हणजे मोबाईल किंवा वॉकी टॉकी याच्यामध्ये त्याचा वापर केला. त्याचबरोबर सेलफोन मध्ये ऑडिओ सिग्नल ट्रान्समिट करण्यासाठी कुठल्याही अडथळाविना ऑडिओ सिग्नल ट्रान्समिट करण्यासाठी याचा वापर केला जातो. आता रेडिओ असायचा पूर्वी बघा, आता पण असेल काही ठिकाणी, तर त्याच्या पाठीमागं असं लिहिलेलं असायचं MW. MW म्हणजे काय, मीडियम वेव्ह. त्याचबरोबर SW शॉर्ट वेव्ह. FM लिहिलेलं असते पाठीमागं. FM म्हणजे काय, फ्रिक्वेन्सी मॉड्युलेशन. त्याचबरोबर हे जे वेगवेगळ्या सिग्नल फ्रिक्वेन्सी रेंज दिलेले आहेत, MW मीडियम वेव्ह कुठल्या दरम्यान आहे, 500 किलोहर्ट्ज ते 1600 किलोहर्ट्ज मीडियम वेव्ह असतात. त्याचबरोबर शॉर्ट वेव्ह त्या 3 मेगाहर्ट्ज टू 15 मेगाहर्ट्ज शॉर्ट वेव्ह असतात. त्याचबरोबर 88 मेगाहर्ट्ज टू 108 मेगाहर्ट्ज FM चा बँड विड्थ असते. त्याचबरोबर टीव्हीचे जे सिग्नल असतात तर याच्या दरम्यान असतात 50 मेगाहर्ट्ज टू 18 मेगाहर्ट्ज. आणि अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी UHF अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी. तर हे जे आहे सेलफोनसाठी किंवा व्हॉइस कम्युनिकेशनसाठी या सिग्नलचा वापर तिथं केला जातो. तर या वेगवेगळ्या प्रकारच्या जे रेज आहेत कोणकोणत्या, गॅमा, मायक्रोवेव्ह आणि रेडिओ वेव्ह, त्याचे युजेस, प्रॉपर्टी, फ्रिक्वेन्सी हे आपल्याला तिथं सांगता येईल.